हॅलो स्टुडंट, वेलकम बॅक टू अवर चॅनल. मी आपल्या सायन्स इम्पॉर्टंट क्वेश्चन्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आपला पहिला लेसन ग्रॅव्हिटेशन सुरू आहे, ज्याचं पहिलं लेक्चर आहे ते कम्प्लीट झालेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते जाऊन तुम्ही चेक करा. आता लेक्चर सेकंड आपण स्टार्ट करणार आहोत. सेकंड लेक्चरचा तुमचा पहिलाच पॉइंट आहे न्यूटन्स युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, ज्यालाच कॅपिटल जी असं म्हटलं जातं. कॅपिटल जी ला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. ही तुमची सगळ्यात इम्पॉर्टंट फिल इन द ब्लँक्स आहे. तर आपण सगळे केपलर्स लॉ आधीच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहेत. तर ते केपलर्स लॉने न्यूटनने ते केपलर्स लॉ इथे न्यूमरिकल साठी वापरलेले आहेत. प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते वापरलेले आहेत. त्याचा बाकी असा जास्त काही संबंध नाहीये, ते इथे वापरलेले आहेत. आता इथे दोन बॉडी दिले आहेत, दोन ऑब्जेक्ट आहेत, ज्याचा मास आहे m1 आणि m2. तर हे एका डिस्टन्स मध्ये ठेवलेले आहेत, एका डिस्टन्स पासून लांब ठेवलेले आहे, जे आहे d. तर ते मॅथमॅटिकली तुम्ही कसं लिहू शकता, f इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू त्यांचं प्रोडक्ट त्या मासेसचं डिवायडेड बाय द डिस्टन्सचा स्क्वेअर. त्यालाच आपण f इज इक्वल टू g मध्ये घेऊन, आणि हा g काय असणार आहे, तुमचा युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असणार आहे. तर मग मी असं लिहू शकता. ओके. आणि ह्याचंच एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे की दोन्ही मासेसचं प्रोडक्ट डिवायडेड बाय त्यांच्यातल्या डिस्टन्सचा स्क्वेअर. तर हे आहे तुमचं न्यूटन युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. नेक्स्ट आहे तुमचं इथे नेक्स्ट पॉइंट असणार आहे युनिव्हर्सल सर्क्युलर मोशन किंवा मॅग्निट्यूड ऑफ सेंट्रिपेटल फोर्स. आता आपण जी सेंट्रिपेटल फोर्सची डेफिनेशन बघितली, तर तेच असणार आहे तुमचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन UCM. तर ती आपण डेफिनेशन काय बघितली, A motion is possible only when the object is constantly acted upon by a force directed toward the center of circle, and this is called the centripetal force. ही आपण व्याख्या बघितली आधी. तर तेच आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, कारण सेंट्रिपेटल फोर्स म्हणजेच काय, सर्कलमध्ये फिरतो, आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ऑल्सो मुव्हिंग इन सर्क्युलर मोशन, राईट. त्याच्यामध्ये m हा मास दिलेला आहे, v दिलेला आहे त्याचा स्पीड, आणि r दिलेली आहे रेडियस त्या सर्कलची. तर तुम्हाला इक्वेशन काय मिळणार फोर्सचं, F इज इक्वल टू mv² अपॉन r. तर एखादा प्लॅनेट रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन अ सर्क्युलर ऑर्बिट इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, सेंट्रिपेटल फोर्स वेअर m मास ऑफ द प्लॅनेट, v असणार आहे स्पीड, आणि r असणार आहे डिस्टन्स. तर मग ते कसं तुम्हाला काढता येईल, इथे दिलेलं आहे बघा, F इज इक्वल टू mv² अपॉन r बरोबर m 2πr अपॉन t, कारण इथे घेतलेलं आहे पेरिमीटर, घेतलेलं आहे डिस्टन्स, घेतलेलं आहे त्याचं, आणि टाइम टेकन t घेतलेला आहे, आणि मग यांचं स्क्वेअर वगैरे काढून इथे घेतलेलं आहे. नंतर मल्टिप्लाइंग अँड डिवाइड केलेलं आहे दोन्ही साईडला r² ने. तुम्हाला असं मिळालं. मग अकॉर्डिंग टू केपलर थर्ड लॉ मध्ये त्या व्हॅल्यू टाकून तुम्हाला F इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू 1/r² असं मिळालेलं आहे. मग न्यूटन concluded that the centripetal force, which is the force acting on the planet and is responsible for its circular motion, must be inversely proportional to the square of the distance, जे इथे तुम्ही बघू शकता, between the planet and the sun. हा डिस्टन्स आहे त्याचा r, त्याचा काय आहे स्क्वेअर आहे, कोणाचा, प्लॅनेट आणि सन मधला जो डिस्टन्स आहे त्याचा स्क्वेअर आहे. त्याचं एक्सप्लेनेशन इथे दिलेलं आहे. And this is possible because of the huge masses of planets, stars and other constituent of universe. आता बघा एक महत्वाची लाईन आहे, The gravitational force is much weaker than other forces in nature, but it controls the universe and decides its future. इम्पॉर्टंट लाईन आहे. नेक्स्ट आहे तुमचे एक्झाम्पल आहेत, सॉल्ड एक्झाम्पल दिलेले आहेत. तर इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. तुम्हाला हे एक्झाम्पल आहेत ते डिटेलमध्ये हवे असतील तर मी त्याच्यावरती एक व्हिडिओ काढेन. हे जस्ट इथे असे बघून घ्या तुम्ही एक्झाम्पलची मी सेपरेट व्हिडिओ काढेन. तुम्हाला हवे असतील तर कमेंटमध्ये करा, मी ते तुम्हाला सांगेन. अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय,
आपण बघतोय की ऑफकोर्स वरून आपण एखादा ऑब्जेक्ट फेकलाय, वरून एखादा स्टोन फेकतो तर ऑफकोर्स तो खालीच पडणार. तेच आहे अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, ते वर्टिकली डाऊनवर्ड असणार आहे. जो ऑब्जेक्ट आपण खाली फेकणार तो तसंच पडणार आहे वर्टिकली डाऊनवर्ड टू द अर्थ. राईट, हेच तिथे दिलेलं आहे. आणि त्याच्यावरून इथे ते मगाचचं उदाहरण होतं मॅथ्सचं सॉल्ड एक्झाम्पल, त्याला पुढे अजून सॉल्व केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक्झाम्पल्स परत एकदा सांगते, एक्झाम्पल्स हवे असतील तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी ते एक्स्ट्रा दुसरा व्हिडिओ करून त्याच्यामध्ये एक्झाम्पल घेईन. नेक्स्ट पॉइंट आहे तुमचा अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन. नेक्स्ट पॉइंट असणार आहे अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन, म्हटलं जातं स्मॉल जी. The earth exerts gravitational force on object near it. सगळ्यांनाच माहिती आहे. According to Newton's second law of motion, a force acting on a body result in its acceleration. हे सगळ्यांना माहिती आता. तर त्याच्यावरून व्हॅल्यू ऑफ जी काढलेली आहे. अर्थवरच्या सरफेसची काय असू शकते? जी अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची, हे त्या फॉर्म्युलांवरून ही जी व्हॅल्यू काढली 9.77 मीटर पर सेकंड स्क्वेअर, ही अर्थ ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू असू शकते. पण त्याच्यामध्ये व्हेरिएशन असू शकतात, बदल होऊ शकतो. त्याच्यासाठी कोणते फॅक्टर असू शकतात ज्याने बदल होईल? तर पहिला आहे तुमचा चेंज अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ. दुसरा असणार आहे चेंज विथ हाईट. नंतर म्हणजे काय, सरफेसमध्ये समजा बदल झाला पृथ्वीच्या तर मग ती व्हॅल्यू बदलू शकते. दुसरा आहे चेंज विथ हाईट, हाईटमध्ये काही बदल झाला तर मग ती व्हॅल्यू बदलू शकते. नेक्स्ट आहे चेंज विथ डेप्थ, डेप्थमध्ये बदल झाला तर मग ती जी ची व्हॅल्यू बदलू शकते. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या जी च्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. इथे दिलेल्या आहेत प्लेसेस, कोणत्या प्लेसवरती किती जी ची व्हॅल्यू असू शकते आणि हाईट काय असू शकते त्याची. ओके, सरफेस ऑफ द अर्थ वरती किती 9.8 मीटर पर सेकंड ते दिलेले आहेत. आता मास आणि वेट ही एक कन्सेप्ट आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स बिटवीन येऊ शकतं. व्हॉट इज मास अँड व्हॉट इज वेट. ओके, तर ह्याच्यामध्ये मास इज द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट. त्याचा एसआय युनिट आहे केजी. मासचं एसआय युनिट आहे केजी. मास इज अ स्केलर क्वांटिटी. मास ही काय आहे? स्केलर क्वांटिटी आहे. वेटचा इथे वेट इज इक्वल टू डब्ल्यू, म्हणजेच वर्क डन इज इक्वल टू एफ इज इक्वल टू एम जी. हा फॉर्म्युला दिलेला आहे. नेक्स्ट तुमचं ते एक्झाम्पल गेलं मागे, ते पण तुम्हाला मी सांगते की नंतर च्या व्हिडिओमध्ये मी काढेन. तुम्हाला हवे असतील तर सांगा. आणि ही फ्री फॉल जी कन्सेप्ट आहे, तर ती फ्री फॉल कन्सेप्ट मी अगदी सोप्या प्रकारे एका माझ्या शॉर्टमध्ये क्लिअर केलेली आहे. तर ती फ्री फॉल कन्सेप्ट तुम्हाला ही येतेच एक्झामसाठी, तर ती फ्री फॉल कन्सेप्ट मी एकदम शॉर्ट प्रकारे तुम्हाला समजेल अशा प्रकारे एक्सप्लेन केलेली आहे मराठीमध्ये. तर ती मी तुम्हाला त्याची लिंक पाठवते, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती नक्की चेक करा. तुम्हाला ही फ्री फॉल कन्सेप्ट समजून जाईल. च्या लेक्चरमध्ये एवढंच घेऊया. नेक्स्ट लेक्चरमध्ये बाकीचं राहिलेलं ते घेऊन टाकूया. ओके, थँक्स फॉर वॉचिंग अँड लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू अवर चॅनल. ओके, बाय.